जळगाव फेमस वांग्याचं भरीत तर तुम्ही खाल्लं असालच। हे वांग्याचं भरीत कसं करायचं हे आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे। तर हे वांग्याचं भरीत फक्त कसं करायचं एवढंच नाही, तर वांग कसं निवडायचं, ते भाजायचं कसं, आणि वांग जे असतं ते वातदोषक असतं म्हणून बऱ्याच जणांना वांग हे खाल्लं जात नाही, दिलं जात नाही। जसं डिलिव्हरी झालेली जी स्त्री असते तिला वांग दिलं जात नाही, त्या काही दिवस वांग हे अवॉइड करायला सांगतात, किंवा जर काही ऑपरेशन्स झालेले असेल तरीही वांग खाऊ देत नाही, काही दिवस वांग हे टाळायला सांगतात। म्हणून हा माझा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे जे आत्ता सध्या वांग खाऊ शकतात। तर चला या वांग्याच्या रेसिपीला सुरुवात करूया। नमस्कार मंडळी, मी सोनल्स रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि मी दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रेसिपीजचे व्हिडिओज घेऊन येत असते। जर तुम्हाला रेसिपीज बघायला आणि खायला आवडत असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूला बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे या 3 दिवसांमध्ये जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल। चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया। आणि हो, माझा अजून एक चॅनल आहे सोनल धामणकर, तर आज मी फर्स्ट व्हिडिओ त्यामध्ये पहिलाच व्हिडिओ आज त्यामध्ये मी शेअर करणार आहे, तर तो बघायला मिळणार आहे तुम्हाला संध्याकाळी 5 वाजता। आणि मी दर बुधवारी त्या चॅनलवर व्हिडिओज टाकणार आहे संध्याकाळी 5 वाजता। त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे फॅशन, ब्युटी, लाईफस्टाईल, मेकअप आणि DIY फॉर स्किन केअर असे व्हिडिओ। जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर त्या चॅनलला पण नक्की व्हिजिट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया। तर आपण इथे असं जांभळं वांग घेतलेलं आहे, हे सगळ्यात मोठं जे असतं तसं वांग घेतलेलं आहे। तर हे पाव किलोचं एकच वांग आहे। आता वांग जे आपण निवडतो त्याला कसं करायचं, निवडताना तो हलका पाहून निवडायचा, म्हणजे त्याच्यामध्ये बिया कमी असतात। जर बिया जास्त असेल तर त्याचं वजन पण जास्त होतं, त्यामुळे ते वांग्यामध्ये बिया भरपूर निघतात। तर आपल्याला बियांचं वांग नको आहे, बिया आवडत नाही, बऱ्याच जणांना आवडत नाही, तर म्हणून आपल्याला असं हलकं प्रतीचं हलकं पाहून वांग घ्यायचं आहे। आणि आता आपल्याला हे भाजायचं आहे, तर भाजताना याला तेल लावायचं आहे। वरून तेल लावल्याने काय होतं, जेव्हा आपण वांग भाजतो ते तर चांगलं भाजलं जातंच, आणि जेव्हा आपण त्याचे साल काढायला जातो तर त्याचे साल पण इझिली निघतात, आणि याचे जे असे देठ आहे तर ते पण आपण काढून घेऊ। आता या पद्धतीने असं गॅसवर आपल्याला भाजायचं आहे। आता इथे मी एक जाळी पण ठेवली आहे, त्या जाळीवरती तुम्ही असं ठेवू शकता, आणि जाळी नसेल तर असं डायरेक्ट गॅसवरती तुम्ही भाजून घेऊ शकता। वांग भाजताना पूर्ण भाजायचं आहे, हे देठ जे आहे त्या देठापर्यंत भाजायचं आहे, म्हणजे मग व्यवस्थित पूर्ण याचा गर जो आहे तो निघतो। हे बघा, अशी जाळी पण तुम्ही वापरू शकता। या पद्धतीने हे वांग सगळीकडून छान भाजून घेऊ। भाजताना याला पलटवत राहायचं आहे, म्हणजे संपूर्ण भाजलं जातं। आता हे आपलं वांग छान भाजलं गेलेलं आहे आणि हे थंड पण झालेलं आहे। आता आपल्याला याचे साल काढायचे आहे। हे जळलेलं साल आता आपण काढून घ्यायचं आहे। तर इथे काढताना तुम्ही बघू शकता किती छान इझिली निघत आहे। आपण जे तेल लावलं होतं त्यामुळे साल व्यवस्थित निघायला मदत होते। या पद्धतीने आपण वांग्याचं सगळं साल काढून घेऊ। इथे तुम्ही बघू शकता हे छान व्यवस्थित निघालेलं आहे। आता आपण याला काय करायचं आहे, असं चमचाने किंवा फोर्कने हे ओपन करायचं आहे। हे ओपन करून का बघायचं हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे। तर व्यवस्थित चांगलं जर असेल वांग, याच्यामध्ये किडे वगैरे आहे का हे आपल्याला यामध्ये बघायचं आहे। वांग व्यवस्थित स्वच्छ निघालं तर त्याची भाजी आपण करूया, आणि जर ते खराब निघालं तर मग संपूर्ण वांग टाकूनच द्यावं लागतो, म्हणून व्यवस्थित वांग हे बघायचं। तर असं ओपन करून तुम्ही बघू शकता मी किती छान सावकाशपणे व्यवस्थित हे बघत आहे। या पद्धतीने करायचं, म्हणजे यातलं सगळं काही आपल्याला दिसतं। हे वांग संपूर्ण आपलं बघून झालं आहे। आता आपण याला असं मॅश करून घ्यायचं आहे। तर या फोर्कच्या सहाय्यानेच व्यवस्थित याला
छान मॅश करून घ्यायचं. आता हे आपलं छान मॅश झालंय. आता आपण याची फोडणी करणार आहोत. तर आपल्याला वांग्याचं भरीत जे आहे ते फोडणीचं करायचं आहे. काही जण कच्चं पण करतात, तर कच्चं मी तुम्हाला नंतर याची रेसिपी सांगेल. पण आता आज आपण इथे शिजवलेलं वांग्याचं भरीत करत आहोत. त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण मोहरी घालून घेऊ. 1 चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेऊ. त्यानंतर इथे आपण मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. या सगळ्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते. तर सगळ्यात आधी आपण इथे मिरची आणि कढीपत्ता घालून घेऊ. ही अर्धा मिनिट छान परतवून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये पातीचा कांदा घालून घेऊ. तर मी इथे 3 वाट्या पातीचा कांदा घेतलेला आहे. छोटी वाटी जी असते आपली, तर त्याच्याने 3 वाट्या पातीचा कांदा घेतलेला आहे. आता इथे जे आपलं वांग्याचं भरीत म्हणजे जे वांग आहे तर ते आपण जेव्हा मॅश केलं तर ते मी मोजलं, ते 1 वाटी 1 ते 1.5 वाटी झालेलं आहे. तर त्याच्या डबल इथे मी कांद्याची पात घेतली आहे. कांद्याची पात ही मऊ होते शिजल्यानंतर, त्यामुळे याचं प्रमाण हे परफेक्ट आहे. आता ही कांद्याची पात आपल्याला 2 मिनिटं छान परतवून घ्यायची आहे. ही आपली कांद्याची पात 2 मिनिटं छान परतवून झाली आहे. यामध्ये आपण मीडियम साईजचा 1 टोमॅटो छान बारीक कट करून टाकायचा आहे. तर हा पण आपल्याला 2 मिनिटं छान परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावा म्हणून आपण इथे अर्धा चमचा मीठ घालून घेऊ. मीठ घातल्याने टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो. इथे टोमॅटो पण 1 मिनिट छान परतला गेला आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी मटार टाकून घेऊ. आता वांग्याचं भरीत जे आहे ते थंडीमध्ये करतात, हिवाळ्यामध्ये करतात, त्यामुळे तेव्हा मटार चांगले मिळतात. मग त्यावेळेस मटार पण टाकायचं, त्याच्याने टेस्ट खूप छान येते. आणि जर आपण उन्हाळ्यामध्ये कधी जर वांग्याचं भरीत करत असू तर हे स्किप केलं तरी चालेल, किंवा जर तुमच्याकडे फ्रोझन मटार वगैरे असेल तरी चालणार आहे. हे पण 1 मिनिट परतवून घेऊ. हे 1 मिनिट छान परतवून झालं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊ आणि 1 चमचा मीठ. आता मीठ आपण इथे अर्धा चमचा आधी पण घातलेला आहे, तर इथे 1 चमचा मीठ घातलेला आहे, किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार मीठ घालू शकता. आता हे 1-2 मिनिटं परतवून घेऊ आणि आपलं जे वांग आहे ते पण यामध्ये घालून घेऊ. हे छान परतवू आणि ते परतवताना गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि संपूर्ण भाजी होतपर्यंत गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे. आता हे मीडियम गॅसवर आपल्याला 5 मिनिटं परतवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता 5 मिनिटांनंतर इथे बाजूला तेल सुटलेलं आहे. वांग्याचं जे तेल आहे ते व्यवस्थित सुटलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ आपली जी भाजी आहे ती झालेली आहे. यामध्ये आपण कोथिंबीर घातली, ही पण छान मिक्स करू आणि आता ही भाजी आपली झाली आहे, तर ही सर्व करू. आता आपण याला कोथिंबीरीने गार्निशिंग करू. आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. मस्त वांग्याचं भरीत आपलं झालेलं आहे आणि ह्यासोबत तुम्ही ज्वारी किंवा बाजरीची भाकरी खाऊ शकता. हे अप्रतिम कॉम्बिनेशन असणार आहे. तर असं वांग्याचं भरीत तुम्हाला आवडलं की नाही आवडलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.